गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन भटकंती प्रवासामध्ये. मी आता आहे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये आणि बऱ्याच दिवसानंतर ट्रिप प्लॅन केली आहे. तर ट्रिप प्लॅन जी केली आहे ती आहे आपली राजधानी सातारा येथे. तर साताऱ्याला आता आपण माझ्या गावी जाणार आहोत आणि तिथे बरेचसे असे टुरिस्ट स्पॉट्स आहेत जे बरेच टुरिस्ट लांब लांबून तिथे येतात. आणि सातारा म्हटलं की माझी एकदम जुनी आठवण आहे, कारण की मी तिथे 4 वर्ष कॉलेजला होतो. तर मी तिथले बरेच ठिकाण फिरलो देखील आहे. पण यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर हे मी फर्स्ट टाईम चाललो आहे आणि तिथे जे टुरिस्ट प्लेसेस आहेत ते बऱ्याच लोकांना माहिती असेल आणि ज्यांना नाही माहिती आहे त्यांच्यासाठी आहे ते ठोसेघर धबधबा, वजराई धबधबा आणि व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणून ओळखला जाणारा कास पठार. तर तिथे आपण आता व्हिजिट करणार आहोत. नेक्स्ट 2 डेज आपली ट्रिप प्लॅन आहे आणि आपण तिथे आज स्टे करणार आहोत आणि उद्या बाकी काही स्पॉट्स आपण फिरणार आहोत. आणि त्याच्यामध्ये साताऱ्यामध्ये सांगायला गेलं तर किल्ले देखील आहेत. अजिंक्यतारा किल्ला आहे, सज्जनगड किल्ला देखील आहे. पण किल्ल्यांची जी ट्रिप असेल ती आपण सेपरेट प्लॅन करणार आहोत, ती फक्त किल्ल्यांसाठी असेल. आणि आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. आपली तयारी ऑलमोस्ट सगळी झालेली आहे आणि आता आपण निघणार आहोत सातारच्या दिशेने. सातारा ह्या टायमामध्ये पावसाच्या वातावरणामध्ये धबधबे भरभरून वाहत आहेत आणि जो क्लायमेट आहे साताऱ्याच्या आत्ताच्या टायमामध्ये तो जबरदस्त आहे. तर ह्या 2 दिवसाची जी ट्रिपची जी व्हिडिओ असतील ना मित्रांनो, ती शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला मग आता आपण निघूया आपल्या सातारच्या दिशेने. तर आता आम्ही येऊन पोचलो आहोत ठोसेघर धबधब्याच्या इथे. ठोसेघर धबधब्याच्या इकडे गाडी बाहेर पार्किंगला लावली आणि आता आम्ही आतमध्ये चालत निघालो आहोत. तर पर पर्सन 50 रुपीज तिकीट आहे आणि जे इथे मेंटेन केलेलं आहे पायवाट जी आहे ते म्हणजे असं एकदम मस्त आहे. काय असं चिखलातून जाणं वगैरे असं काहीच नाही, एकदम जबरदस्त मेंटेन केलेलं आहे. तर मित्रांनो, थोडं पुढे आल्याच्या नंतर अशी एक पाटी भेटेल तुम्हाला, जिथे बोर्ड भेटेल ज्याच्यावरती लिहिलेलं आहे की इकडे मोठा धबधबा आहे आणि इथे छोटा धबधबा आहे. तर आपण पहिलं इकडे निघणार, छोट्या धबधब्याकडे आपण जाणार. आणि ही आपली घरची मंडळी पुढे चालले आहेत. आपलीच मंडळी आहे इथे. फक्त जाताना आता आपल्याला फक्त आपली मंडळी दिसत आहे. तो अनिकेत आहे. अनिकेत हा नवीन आपल्याबरोबर आलेला आहे. मानसी ही फर्स्ट टाईम ही दोघं बहीण भाऊ आहेत आणि फर्स्ट टाईम आपल्यासोबत आलेले आहेत. बाकीच्यांना तुम्ही सगळे ओळखता, माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी ही मंडळी असते. इथे बेंचेससुद्धा आहेत ठिकठिकाणी आणि पाऊलवाट जी आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्यांनी ह्या जी समिती आहे ठोसेघर धबधब्याला जी चालवते त्यांनी वेल मेंटेन केलेले आहेत. बाजूला रेलिंगचा सपोर्टसुद्धा आहे. तर असं काही रिस्की नाही इकडे येण्याकरिता. आता मला याच्यामध्ये चालत असताना धबधब्याचा आवाज देखील यायला स्टार्ट झाला आहे आणि ज्या गोष्टीसाठी आपण एवढा वेळ ट्रॅव्हल केला, ज्या गोष्टीसाठी आपण सुट्ट्या घेऊन एवढा आला, ते जेव्हा धबधब्याचा आवाज कानावर येतो आहे तर एकदम जबरदस्त वाटतं. आता मला माहीत नाही तुम्हाला आवाज येतो आहे का नाही, पण एकदम जी वाट बघत होतो ना धबधबा बघायची आहे, ठोसेघरचा धबधबा बघायचा आहे, तर आपण आता तिकडेच चाललो आहोत. तर मित्रांनो, छोटा धबधबा पाहिल्यानंतर त्याच्याच बाजूला असलेली छोटीशी गुंफा आहे. त्या गुंफेतून तुम्ही जर जाल तर तो मार्ग तुम्हाला नेतो डायरेक्ट धबधब्याच्या पाठीमागे.
ठोसेघर धबधबा वगैरे सर्व फिरलो आणि त्याच्यानंतर आम्ही हॉटेल वगैरे बुक ऑलरेडी केलं होतं. कास पठारच्या साईडला आपलं हॉटेल बुक केलं होतं. तर कारण की आपला 2 दिवसाची ट्रिप, जशी मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपण 2 दिवस स्टे करणार आहे. ठोसेघरचा परिसर आपण फिरलो. त्याच्यानंतर रूम बुक केली, तिथे आता आपण आलो आहोत. आणि ठोसेघरबद्दल सांगायला गेलं तर थोडा पाऊस कमी झाला ह्या वर्षी, त्याच्यामुळे ठोसेघर धबधब्याला जी एक्सपेक्टेशन्स असतं की धबधबा एकदम बहारून दिसतो एकदम, म्हणजे त्याचा जो रौद्र रूप असतो ना धबधब्याचा, तो एवढा पाहायला नाही भेटला. पण जितका पण आहे तो पण काही कमी नाही आहे, जबरदस्त आहे. आता रूममध्ये आहे, माझ्यासोबत आहे अनिकेत. हा संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये राहतो, ह्याची बहीण, आणि हा फर्स्ट टाइम माझ्यासोबत ह्या ट्रिपवरती आले. तर अनिकेत, कसं वाटलं तुला माझं गाव एकदम सातारा? मस्त दादा, खूप छान वाटतं. इकडे थंडगार आहे. सातारा म्हणजे एकदम मस्त वाटलं. मी पहिल्यांदा आलो तसं म्हटलं तर, पण एक नंबर मस्त वाटलं. मला ठोसेघर खूप धबधबा आवडलं. कसा वाटला? धबधबा बघून एकदम मस्त वाटलं. थंड थंड वाटत होतं. त्या खूप छोट्या छान. धबधब्याच्या जवळ छोटा धबधबा पण मस्त जबरदस्त होता होता, भाई साहेब. जबरदस्त. त्याच्या खूप छान. त्याच्या बाजूला जी केव होती ना, हो, तो केव मध्ये एंटर केला आणि जो तिथे थंडावा वाटतोय ना, खूप छान. त्याच्या पाठच्या साईडला आणखीन गेला नाही, तो जो वरून धबधबा पडतो ना, ते वर तसा थंड पण होतं मस्त. दृश्य हा थंड. जबरदस्त होता. म्हणजे ना, मी ऍक्च्युली जेव्हा शूट करत होतो ना तो सीन, तर त्याच्यामध्ये कॅमेराच्या लेन्सवरती पाणी उडत होतं. आणि मग आम्ही तिथून निघालो, वरती आलो आणि मोठ्या धबधब्याकडे गेलो. मोठा धबधबा कसा वाटला तुला? मोठा धबधबा पण मस्त होता दादा. आम्ही इथेच हॉटेलवरती स्टे करणार आणि इथून आपल्याला कास पठार आणि वजराई धबधबा हे खूप जवळ आहे, अगदी अर्ध्या तासाच्या डिस्टन्सवरती आहे. म्हणून आम्ही बुक केलं आहे हॉटेल, कारण की आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये टाईम वाचवायचा आहे आणि जी एनर्जी आपली ट्रॅव्हलिंगमध्ये युटिलाइज होते तिला आपण यूज करणार आपल्या ट्रॅकिंगमध्ये. कारण की उद्याची जी व्हिडिओ आहे ना, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर वजराई ट्रॅकिंगसाठी स्टार्ट करायचं आहे मित्रांनो. आम्ही आता सध्या आम्ही इतका थकलोय ना, हा बघू शकता, हा याने पुन्हा खूप अंगावरती थकलोय. घेऊन फुल रेडी पोझिशन मध्ये फक्त भाई लांबले ठेवून जायचंय बस. बाकी लाईट काय, बंद करायचं आणि आणि डायरेक्ट डायरेक्ट सकाळी झोपायचं. उठायचं. हा बस, कारण की इथे थंड वातावरण आहे भाईसाहेब, इतका फॉग आहे ना. तुम्हाला मी हे दृश्य आहेत ना, जे तुम्हाला मी उद्या सकाळी दाखवेन. आता झोपायची वेळ आहे, झोपून घेतो, म्हणजे उद्या आपला व्हिडिओ जबरदस्त आपल्याला हे करायचं, जबरदस्त फिरायचं आपल्याला. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. गुड नाईट.